हे गायज गुड मॉर्निंग. कसे आहेत? बरे आहेत ना? मजेत आहे ना? मजेत राहा आणि स्वस्त राहा. डिस्टन्स पाळा. लॉकडाऊनमध्ये जरा आता बरेच आता कमी झाले आहेत रुग्ण, तरी पण स्वतःची काळजी घ्या. चांगल्या पद्धतीची काळजी घेतली तरच आपण, तुम्ही स्वस्त असाल तर मीही स्वस्त असणार आहे. त्यामुळं काय पण नाही, स्वस्त राहता. आणि बघा पाठीमाग पक्षी कसं, नदीकडचा व्ह्यू इतका भारी वाटतोय ना, आणि त्याचं पक्षी खेळते ते दाखवतोय तुम्हाला. मस्त वाटतं एकदम. नजारा है यार, जबरदस्त. इट्स सो ब्यूटीफुल. बहुत ही बढ़िया. मस्त वाटतं एकदम, जबरदस्त. हां काय नाही, काय करताय ओ बच्चे लोग? शिवा, आज ऊन पण जबरदस्त पडलंय. पावसाचं वातावरण नाहीये. छान मस्त क्रिस्टल आणि क्लिअर वातावरण वाटतंय. सगळं जबरदस्त नुसतं. मस्त आहे. चांदू मामा सुद्धा दिसतात राव. चंदू मामा ठीक आहे. त्यामुळं या 5-6 दिवसात असं वाटलंच नव्हतं इतकं क्रिस्टल गेलं वातावरण, पण आज जबरदस्त दिसतंय वातावरण. इतकं भारी वाटतंय ना या 3-4 दिवसातलं वातावरण. तर ते ना आत्ता मस्त वाटतं एकदम. ठीक आहे, चला निघूया आता. चला निकलते हैं दुकान पे. लेते अपन का हेलमेट और पहनते हैं और चलते हैं. सेफ्टी ज़रूरी है. हे काय कसं आहे, आत्ता सध्या व्हिडिओमध्ये जर थोडंसं निवांत जातो, मग थोडंसं व्हिडिओ करा म्हणलं. आणि हे व्हिडिओ म्हणजे आता आज थोडंसं स्टेज वाटते तर थोडंसं आता शेजारी सगळं आता म्हणजे सगळ्या गाड्या उभ्या राहिल्या. त्याने चौकात आता इथं मोर्चा चालू आहे. ती मोर्चा
व्हिडिओ आपल्याला करून नाही जमायचं, कारण का बरेच काय ते काय अडचणी आल्या तर आपल्या मागं कुठं लागू शकतो. नाही सरासरी मी तसं नाही करणार, पण इथं गाड्या तुम्हाला दाखवतो. सगळा रस्ता रोखड झाला आहे, गाड्या बिड्या आहे ते रोडवर दाखवतो तुम्हाला. सगळ्या गाड्या आहे इकडं लॉंगपर्यंत लागले. हे गाईज आहे निवांत आहे जरा, आणि दुकानाचं पण काम जरा बरं होतं. मावस भाऊ पण आलता, ते पण गेला. व्हिडिओमध्ये काय जरा थोडंसं नाचतोय जरा यायला, त्यामुळं त्याला घेतला पण नाही. आता जरा फ्री झालो, आणि आता फ्री झालो त्यामुळं म्हटलं आता जरा कटिंग करावी, जरा केस पण वाढली ती भरपूर जरा, आणि दाढी पण करावं जरा थोडं. चला मग येऊया, चल करूया. बाकी काय नाही, वातावरण पण जबरदस्त आहे, आणि फील असा जबरदस्त आहे ना. म्हणजे आज वातावरण खरंच छान झालं आहे, पायासारखं वातावरण झालं आहे. नाही छान आहे, जबरदस्त आहे. पावसाचं नाही, ढगाळ वातावरण नाही, कसलंच नाही. हे बघा छान आहे, एकदम जबरदस्त वातावरण आहे. पर्यंत कसलं वातावरण दिसतंय तिकडं, जाम भारी वाटतंय टावर मध्ये. जबरदस्त वाटतं एकदम. छान आहे लोक. हे गाइस 2 दिन से ये ब्लॉग पूरा नहीं किया, इसलिए जा रहा हूँ. आज थोड़ा सा काम भी था, 2 दिन से काम था, इसलिए कोई काम नहीं. आज थोडं हिंदीमध्ये बोलतोय, आणि हिंदीमध्ये बोलल्यावर माणूस जरा थोडंसं क्रेझी होत आहे, त्यामुळं जरा चालतंय. आणि आता थोडंसं वातावरण पण थोडंसं भेटलं होतं, आणि थोडं फील झालं थोडंसं कामामुळं, आणि शांत वातावरण होतं, सगळं मस्त वाटतं वातावरण. आणि या वातावरणामध्ये सगळं फील छान आहे, सगळं पावसाचं वातावरण झालं आहे बघा. सगळं हळूहळू पावसाचं पण चाललं आहे थोडं. आणि निघायचं आहे, चला. हो भाई, काय चाललंय भाई? पाहिजे काय भेटतं सांगा सगळं होलसेल नाव घेऊन उद्याला करतो तुमचा व्हिडिओ सगळा. बरं बाकीचं काय नाही, निघायचं जरा थोडंसं शांत झालं, जरा थोडंसं वातावरण पण फील झालंय. ओ बापू काय चाललंय? काय राहू दिसत नाही, भेटत नाही, काय राहू असं नाराज होतं ते काय माणसावर. थोडंसं माणसाला तर भेटत जावा, थोडंसं काहीतरी करून येत जावा, जरा थोडंसं भेटावं माणसाला. हा काय जरा थोडंसं म्हणलं काय आमच्या नाराज आहे का काय म्हणले. बरं बरं ठीक आहे, चला गाईज. जरा थोडंसं फिरायचं होतं, वातावरण पण इतकं चिल झालं, एकदम मस्त वाटतं एकदम वातावरण. आणि इकडं बघा पिंपरणीच्या साईडला थोडंसं पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस पण थोडं चिल वाटायला लागले, जरा थोडं पडायला लागला जरा थोडा पाऊस. आणि इथला वर्ष आता थोडंसं व्यवस्थित क्लिअर जायला लागले. हां, आणि असं इथं घेतल्यावर ब्लॅक दिसतंय, असं थोडंसं झालं की थोडंसं भारी वाटते पण वातावरण. आणि हळूहळू टिपकाचं वातावरण, पाठीमागचा व्ह्यू बघा कसा दिसतोय, ते जबरदस्त आहे ना. काय बघितलं का? निम्या साईडनी इकडून दिसतंय, आणि इकडून खाली आभाळ दिसतंय हवा. खरं जर कृष्ण तिथे वातावरण पण झालं, पण जाम छान वाटतं एकदम मस्त. आता सलग 2 दिवस झालं म्हणजे करतोय हा पण पूर्ण होत नाही. कंटिन्यू पण सारखा वेगवेगळा ठेवावा लागतो आपल्याला. कंटिन्यू वेगळा असेल तर माणसाचं जरा थोडंसं पण विचारधारणा वेगळी असते त्याची. जरा मग त्यासाठी थोडासा आजचा ब्लॉग म्हणलं करावं पूर्ण, आणि मध्ये जरा टाकावं होईल तेवढा. बाकी काय नाही, जरा ब्लॉग होईल पूर्ण सगळं पद्धतीचं छान वाटेल एकदम सगळं, आहे की नाही. लोकेशन पण, वेदर पण खूप छान आहे, आणि ही वेदर पण एकदा तुम्हाला दाखवतो सगळं. बघा काय होतं ते ना. बढ़िया व्यू दिख रहा है, देख लो कितना खूबसूरत दिख रहा है सब पूरा.
आणि ती ढग बघा कसे बर्फासारखे वाटतात एकदम क्रिस्टल अँड क्लिअर आहे का नाही पुढचे बघा हे बिल्डिंगच्या पुढचा पण ढग कसा वाटतो एकदम बघा इतकं भारी वाटतंय ना नेचर ही कधीतरी आपल्याला पाहायला मिळतो नवीन लोकेशन आहे का नाही व्ह्यू पण बघा सगळा जबरदस्त व्ह्यू आहे आणि तिकडं पलीकडं पाऊस पडतोय टेंभुर्णी साईडकडं पडतोय बघा व्ह्यू बघा कसा जबरदस्त हां हे गाईज कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा तुम्ही हे गाईज परत काय झालं रात्री पण 2 दिवसाचा ब्लॉग होता ना ही 2 दिवसाचा ब्लॉग पूर्ण झाला नव्हता आणि ह्या ब्लॉगमध्ये बरंच काही असे म्हणजे कंटेंट होते म्हणजे निसर्गाबाबतीतच कंटेंट होते चांगला निसर्ग आता पण रात्री पण चांगला पाऊस होता आणि रात्री घरी आल्यावर जरा थोडंसं काम वगैरे करून थोडंसं व्हिडिओ एंड करावं म्हणलं होतं पण परत लाईटच गेली पावसाचा जोर चांगला वाढत होता चांगला तास 1.5 तास 2 तास चांगला पाऊस पडला आहे चांगला म्हणजे अत्यंत चांगला पाऊस पडला आहे मोठा आणि चांगल्या गोष्टी पाऊस पडलेला आहे त्यामुळं ब्लॉग तर पूर्ण एंड करता आला नाही तर आता हा ब्लॉग मी आता एंड करतो आहे तर ह्या ब्लॉगमध्ये जर तुम्हाला काय आवडलं असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा कमेंट करा शेअर करा आणि तुम्हाला माहिती सबस्क्राईबच्या शेजारची बेल घंटाही दाबा कारण का नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील तोपर्यंत बाय